नमस्कार, मी आहे पांडुरंग. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे, धमाकेदार स्वागत आहे. आज आपण करणार आहोत असाच एक इंटरेस्टिंग धमाकेदार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल त्यांनी जे करायचं आहे ते तुम्ही करा. आज आपण करणार आहोत असा सुंदर असा व्हिडिओ आणि तो पण देशी जुगाडापासून हा व्हिडिओ बनवणार आहे. काय करणार आहे देशी जुगाड जे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. आज आपण करणार आहे सुंदर अशी मायलेज टेस्ट बॉटलसाठी आपण काय काय लागणार आहे, कसं लागणार आणि किती रुपयात होणार आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास दनादन लाईक ठोकून द्या. चला पाहूया व्हिडिओ. हे आहे जे सायकलचा वॉल्व असतो ते हे आहे. या ठिकाणी पाहू शकता. हे तुम्हाला जर सायकल पंक्चर वगैरे काढायच्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला हे फ्रीमध्ये सुद्धा मिळू शकतं किंवा दुकानामध्ये गेलात तर हे तुम्हाला 5 रुपयाला भेटू शकतं. दुसरी गोष्ट हे आहे फेविक्विक. याची तर किंमत तुम्हाला माहीत असणार. हे आहे 5 रुपयाची किंमत. त्यानंतर हे आहे पाईप. या पाईपची किंमत अत्यंत स्वस्त आहे. 5 रुपये फूट काहीतरी आहे. हा 5 रुपयाला तुम्ही आणू शकता. आणि दुसरी गोष्ट हे आहे बॉटल. तुम्ही असली कुठलीही एक छोटी बॉटल घ्यायची आहे जी की पेप्सी किंवा थंडा कोकोकोलाची जी छोटी बॉटल असते ती आपण घ्यायची आहे. आणि हे आहे बूथ. आता काय करायचं आपल्याला सर्वप्रथम आपल्याला हे जे घ्यायचं आहे ह्याला थोडंसं गरम करून ह्याच्या आतमध्ये घालायचं आहे. मित्रांनो, आता आपण ह्याला होल करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही ह्याला होल आता केलेलं आहे. हा बघा. आता काय करायचं आहे ह्याला आहे ना ह्याच्यात घालायचं आहे. घातलेलं आहे. त्यानंतर असे एक वॉशर दिलेलं आहे. ते वॉशर पण त्याच्यात घालून घ्यायचं आहे. हे बघा. त्यानंतर हा नट आहे. ह्या नटाने त्याला पूर्णपणे टाईट करायचं. पूर्णपणे टाईट करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं रेडी झालेलं आहे. त्यानंतर हे जे पाहताय तुम्ही ना, हे बघा, हे पूर्ण असतं. ह्याला आपण कट केलेलं आहे. या ठिकाणी कट केलेलं आहे. ते तुम्ही पण कट करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला होल पूर्ण झालेलं आहे. ह्याच्यातून किंवा आरपार जाते. ह्याला आपण आता ह्याच्यात घालायचं आहे. हे बघा. त्यानंतर या ठिकाणी त्याचे झाकण आहे हे घालून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे टाईट करायचं आहे. हे बघा, हे पूर्णपणे जसं सायकलला हवा मारतात त्या पद्धतीने पूर्णपणे हे रेडी झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आता इथून होल दिसतोय बघा. हा पूर्ण असा हा होल दिसलेला पाहिजे कारण ह्याच्यातून ते पेट्रोल पूर्णपणे खाली जाणार आहे. आता दुसरी गोष्ट, हा जो पाईप आहे हा बघा, ह्या पाईपला ह्या ठिकाणी घालायचं आहे. या ठिकाणी घातल्यानंतर आता सांगतो तुम्हाला त्याप्रमाणे फेविक्विक घालायचं आहे. या ठिकाणी आतमध्ये मात्र फेविक्विक घालायचं नाही मित्रांनो, कारण ते जर आतमध्ये फेविक्विक घातलं कार्बोरेटरमध्ये जाऊ शकतं. त्यामुळे ते तुम्ही तसं करू नका. आता हे फेविक्विक आहे. चला या ठिकाणी पहिलं लावा कारण ह्या ठिकाणी पेट्रोल लीक होण्याची जास्त शक्यता असते. हे पूर्ण लावून झाल्यानंतर ह्या ठिकाणी लावू शकता तुम्ही. या ठिकाणी सुद्धा पेट्रोल लीक होण्याची शक्यता आहे. आणि ना हा पूर्णपणे ना पकडणे टाईट करून घ्यायचा आहे नट फुल. आणि त्यानंतरच हा नटाला पण लावायचा आहे. तुम्हाला दाखवतो. त्याला आम्ही टाईट केलेलं आहे हे तुम्ही पाहू शकता. आता ना ह्या ठिकाणी सुद्धा फेविक्विक घालून घ्यायचं आहे ह्या बोचावर. पूर्ण चारी बाजूने लावून घ्यायचं आहे. पूर्णपणे पॅक झालं पाहिजे. आता झालेलं आहे तरी पण हे पुन्हा एकदा मी पॅक करतो आहे. हे बघा, हे दाखवतो. ह्याला पण सगळ्या बाजूनी लावून घेतलेलं आहे फेविक्विक. आता ह्याला थोडंसं आम्ही सुकायला देणार आहे. हे आता सुकलेलं आहे. आता आपण जरा बाटलीकडे लक्ष देणार आहोत.
ही बघा आपण बाटली घेतलेली आहे आणि मित्रांनो ना बाटलीला एक होल मारून घ्यायचा, तो छोटासा असला पाहिजे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक हात पिन. त्यानंतर आता हे रेडी झालेलं आहे आपलं. चला हे बघा त्यानंतर ह्याचा उपयोग काय आहे, हे वरती लटकवण्यासाठी केलेलं आहे. हे तुम्ही ह्याला घालायचं आहे. फायनली आपली बॉटल आहे ती तयार करून झालेली आहे. ती तुम्हाला दाखवतो, मायलेज टेस्ट बॉटल. ही पाहू शकता, ही आपण छोटी बॉटल घेतलेली आहे. हा आहे पाईप. त्यानंतर हे आहे सायकलचं नोझल आहे, जे हवा भरण्यासाठी वगैरे उपयुक्त होतं. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी एक पिन लावावी लागणार आहे, तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही असणार आहे ह्या ठिकाणी पिन आहे. ही पिन तेच काम करणार आहे, बाहेरील प्रेशर आणि आतील प्रेशर, म्हणजे ह्याच्या आतील प्रेशर आहे हे समान ठेवण्यासाठी. म्हणजे ज्यावेळी ह्याच्यातून पेट्रोल खाली जाणार आहे त्यावेळी ह्याच्यामध्ये प्रेशर निर्माण आणि ही बॅटरी अशी दबणार आहे, ती दबू नये यासाठी या पिनचा उपयोग होणार आहे. आणि ही अगदी स्वस्तात स्वस्त, जर तुम्ही ॲमेझॉनवरून खरेदी करत असाल किंवा ऑनलाईन कोणत्याही वेबसाईटवरून जर मायलेज टेस्ट बॉटल खरेदी करत असाल तर ते अत्यंत महाग आहे. आणि आज ही आपण अत्यंत स्वस्त आहे. ह्याची किंमत आहे 5 रुपये आणि ह्याची किंमत आहे 5. ही बॉटल काय फ्रीमध्येच भेटलेली आहे. काय आपण थंडा वगैरे पितो तीच बॉटल मी यूज केलेली आहे. मग जवळजवळ 10 रुपयातच ह्याची किंमत फिनिश. 10 रुपयातच मायलेज टेस्ट बॉटल. पण ह्याच्यासाठी अजून एक लागलेलं आहे, ते म्हणजे 5 रुपयाचं फेविक्विक. म्हणजे टोटल आपण 15 रुपये म्हणू शकतो. 15 रुपयामध्ये ही आपली मायलेज टेस्ट बॉटल झालेली आहे. परंतु आता अजून एक आपल्याला गोष्ट लागणार आहे, ते म्हणजे मायलेज टेस्टचं हे भांडं लागणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ह्या ठिकाणी मार्किंग केलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हे भांडं फ्रीमध्ये हवं असेल ना, ज्या ठिकाणी औषधांची दुकानं वगैरे असतात किंवा ज्या ठिकाणी शेतकरी फवारणी वगैरे करतात त्या ठिकाणी तुम्हाला असली ml भांडी छोटी मिळू शकतात. कारण औषध इतकं ml वगैरे वापरायचं आहे, ती फेकून दिलेली असतात. पण मात्र ते वापरताना धुवून वगैरे स्वच्छ वापरायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण 100 ml पेट्रोल घेऊन किंवा 200 ml पेट्रोल घेऊन आपण गाडीचं मायलेज टेस्ट सुंदर प्रकारे करू शकतो. म्हणजे आता जर विकत घ्यायचं असेल तर हे भांडं तुम्हाला 100 mlचं 20 रुपयामध्ये भेटेल, 200 mlचं 30 रुपयामध्ये भेटेल. आणि त्याच्यावरचं जर तुम्ही घ्यायचं असेल तर तसंच तुमच्या मार्केटमध्ये रेट आहे त्याप्रमाणे ते तुम्हाला भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना नक्की शेअर करून सांगा. थँक्यू.